इथे हे परफेक्ट असं शिजल्यासारखं दिसतंय, छान असे मऊ झालेत। आता हे पुन्हा सोडूयात आमटीत आणि आपली ही गोळ्यांची आमटी बनवून तयार आहे। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण गोळ्याची आमटी कशी बनवायची ते बघूयात। वेगवेगळ्या नावाने ही आमटी प्रसिद्ध आहे। कुठे वडा आमटी म्हणतात, कुठे डुबुक वड्या म्हणतात आणि याचे खूप सारे व्हेरिएशन आहे। प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते। काही ठिकाणी नुसती फोडणी घालून त्यात थोडं बेसन भाजून त्यात हे गोळे सोडले जातात। काही ठिकाणी प्रॉपर कांदा लसूण असं वाटण करून केली जाते। तर आज ही साधारण माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते। तर गोळ्याची आमटी करण्यासाठी इथे 1.5 कप मी बेसन पीठ घेतलंय। थोडंसं जाडसर बेसन पीठ घेतलं तर वेल अँड गुड, चांगलं नसेल तर तुमचं रेग्युलर घेतलं तरी काही हरकत नाही। त्यानंतर इथे साधारण 3 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। आता हे गोळे बनवण्यासाठी आपल्याला आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा लागेल 1 चमचा, धनेपूड लागेल साधारण अर्धा चमचा, त्यानंतर लाल तिखट अर्धा चमचा लागेल, मीठ चवीपुरतं, त्यानंतर आपल्याला लागेल पाव चमचा हळद। हे सगळं आपल्याला या गोळ्यांमध्ये घालण्यासाठी लागेल। कोथिंबीरही लागेल त्याचबरोबर आणि तेल। आता ओलं खोबरं आहे 2 चमचे, थोड्याशा लसूण पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर आहे। ओलं खोबरं लसूण आणि कोथिंबीर याचं आपण वाटण करणार आहोत। आणि 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घेतलाय। कांदा लसूण मसाल्याऐवजी तुम्ही काळा मसाला घेऊ शकता किंवा तुमचा जो ठेवणीतला मसाला असतो तो मसाला पण इथे वापरू शकता। सगळ्यात आधी गोळे बनवण्यासाठी इथे हे बेसन घेतले, यामध्ये थोडंसं लाल तिखट घालूयात। थोडी झणझणीत असते ही गोळ्याची आमटी, त्यामुळे तुम्ही तिखट थोडं कमी जास्त घालू शकता। त्यानंतर थोडीशी धनेपूड, हळद। हे जे उरलेले मसाले आहेत हे आपण आमटी करताना घालणार आहोत। त्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, लाल तिखट आहे तरी हा ठेचा घालायचा, कारण जसं मी सांगितलं थोडंसं आपल्याला झणझणीत करायचं। कोथिंबीर थोडीशी आणि मीठ। आता आधी हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं। तेल राहिलंय घालायचं। आता आपण यामध्ये 1 चमचाभर तेल घालूयात। आणि हे मिश्रण आधी व्यवस्थित असं हाताने कालवून घ्यायचं। हे असं सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं की अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा करून घ्यायचा। खूप सैल गोळा नाही करायचा आणि खूप दाट गोळाही नाही करायचा, घट्टसर पण नाही झाला पाहिजे। पाणी अगदी थोडं लागतं, बेसन पीठ आहे त्यामुळे। बेसन आहे त्यामुळे हे असं हाताला चिकटू शकतं, अगदी नॉर्मल आहे। थोडं तुम्ही चमच्याचा वापर करू शकता जर तुम्हाला वाटलं की खूप हाताला स्टिक झालंय तर। साधारण असा घट्टसर गोळा करून घेतला की आणखी थोडंसं तेल घ्यायचं आणि हे पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं, जेणेकरून त्याचा जो चिकटपणा आहे तो कमी होईल। तर यावर झाकण ठेवायचं आणि हे 10 मिनिट आपण बाजूला ठेवूयात। ओलं खोबरं घेतलंय मी इथे। ओलं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही सुकं खोबरं थोडंसं भाजून घेऊ शकता। यामध्ये लसूण घालायचं आणि कोथिंबीर आणि हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेणार आहे। आता इथे हे कोथिंबीर खोबरं आणि लसूणचं वाटण बनवून तयार आहे। त्याचबरोबर इथे कढईमध्ये 3 चमचे तेलही मी गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये सगळ्यात आधी आपण हा बारीक चिरलेला कांदा घालूयात। कांदा मध्यम आचेवर मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा। कांदा बाजूला परतून होतोय तोवर आपण हे जे गोळ्याचं पीठ मळून घेतलं होतं त्यापासून छोटे छोटे गोळे करून घेऊयात। खूप मोठे साईज नाही करायचे, कारण आमटीमध्ये ते शिजतात आणि ते त्याचा साईज मोठा होतो, त्यामुळे असे छोट्या आकाराचे गोळे आपण करायचे। नंतर आपण जे तेल लावलंय गोळ्याला त्यामुळे ते पीठ हाताला अजिबात चिकटत नाही।
तुम्ही जर पहिल्यांदाच हे रेसिपीज बघत असाल आणि तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या माहितीकरता हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही तिथे खाली तुम्हाला एक लाल रंगामध्ये सबस्क्राईबचं आयकॉन दिसेल, ते जरूर क्लिक करा. त्यामुळे काय होईल ते आणि आयकॉन क्लिक केलं की तुम्हाला एक बेल आयकॉन हे येईल, तेही क्लिक करायचं. त्यामुळे काय होईल याच्या रेसिपीज मी पोस्ट करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. इथे जवळजवळ एक 7-8 मिनिट कांदा मीडियम हीटवर छानपैकी असा खरपूस मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल मस्त असा खरपूस भाजला आहे, छान असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये हे जे वाटण करून घेतलं आहे ते घालूयात. कोथिंबीर, लसूण आणि खोबऱ्याचं, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धनेपूड आणि मीठ. रंगाचं तिखट आहे, बेडगी मिरचीची पूड आहे, त्यामुळे जरी दिसताना खूप दिसत असलं तरी त्याला तिखटपणा अजिबात नाही आहे, पण रंग छान येतो. आता हे 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. तर साधारण 2 ते 3 मिनिट मसाले घातल्यानंतर हा मसाला मस्त असा परतून घेतला आहे. रंग बघा काय सुरेख आला आहे. आता जसं मी नेहमी सांगत असते, जेव्हा कुठला एखादा गरम मसाला असतो आणि आपल्याला त्याची ग्रेव्ही बनवायची असते, तर्री हवी असते, तेव्हा गरम मसाल्यामध्ये कायम गरम पाण्याचा वापर करायचा. इथे मी गरम पाणी घालते. पाण्याचा वापर थोडासा जास्त करते कारण जसजशी ही आमटी शिजते तसतशी ती घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे पाणी मी जास्त घालते. गरम पाणी घातल्यामुळे तुम्ही इथे बघू शकाल लगेच त्याचा तवंग असा वर आला आणि रंगही त्याचा छान दिसतो. आता आपण यामध्ये हे जे गोळे करून घेतले आहेत हे गोळे सोडूयात आणि उकळी येईपर्यंत वाट बघायची पण गरज नाही गरम पाणी घातल्यामुळे. आता हे गोळे यामध्ये सोडूयात. आता झाकण ठेवायचं आणि एक 10 ते 15 मिनिट मस्तपैकी हे गोळे शिजवून घ्यायचे, जोपर्यंत ते बेसनचे गोळे व्यवस्थित शिजून फुलून या ग्रेव्हीमध्ये वर नाही येत तोवर. रंग खूप छान आला आहे, फ्लेवर पण जबरदस्त आहे. चला तर मग इथे साधारण एक 15 मिनिट मीडियम हीटवर ही आमटी मी दणकून उकळून घेतलेली आहे. फ्लेवर खूप छान येतो, मस्त येतो. आहा, जबरदस्त. आणि तुम्ही बघू शकाल हे गोळे जेव्हा सोडले तेव्हा ते तळाशी गेले होते, आता ते शिजलेत. गोळे व्यवस्थित शिजले म्हणजे ते वर तरंगतात. मस्त रंग आणि टेक्स्चर खूप छान आला आहे. आता ही खूप अशी दाटसर नाही आहे, पातळ आहे, कारण यामध्ये आपण बेसनाचे गोळे घातलेत आणि जसजसा वेळ जातो तसतसं हे दाटसर व्हायला सुरुवात होते आमटी, म्हणून मी थोडंसं पातळसरच ठेवते. आता एक गोळा घ्यायचा आणि सुरीने असा मध्यभागी आपण कट करून बघूयात. हे असं कट झालं की आतपर्यंत बघायचं. आत कुठेही तुम्हाला असं कच्चापणा नाही जाणवला पाहिजे किंवा कोरडं हे जर दिसलं याचा अर्थ हे आणखी थोडा वेळ शिजलं पाहिजे. इथे हे परफेक्ट असं शिजल्यासारखं दिसतंय, छान असे मऊ झालेत. आता हे पुन्हा सोडूयात आमटीत आणि आपली ही गोळ्यांची आमटी बनवून तयार आहे. ही आमटी भाकरीबरोबर जबरदस्त लागते. भाकरी चुरून तुम्ही खाऊ शकता, चपातीबरोबर, पराठ्याबरोबरही छान लागते किंवा आमटी भातही खूप छान लागतो. घरी नक्की बनवून बघा. बनवून पाहिली तर पटकन फोटो काढून पाठवायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.